अमिता किचनमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पातळ पोह्याचा चिवडा. त्यासाठी पातळ पोहे घेऊन चाळून 1 तास उन्हात सुकत ठेवा आणि मंद गॅसवर पोहे थोडे भाजून घ्या. यासाठी जे साहित्य लागणार आहे ते मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. पोहे मंद गॅसवर भाजून घ्यायचे. उन्हात पोहे सुकवले की आपल्याला भाजायला जास्त लागत नाही, पोहे पटकन कुरकुरीत होतात. आता त्याच कढईत 2 मोठे चमचे तेल टाकून 1 वाटी शेंगदाणे तळून घेऊया. शेंगदाणे चांगले खरपूस तळून घेऊया. शेंगदाणे तळून झालेले आहेत, आपण ते परातीत काढून घेऊया. आता त्याच तेलामध्ये आपण भाजलेली चणा डाळ तळून घेऊया. याच्यामध्ये मुठभर काजू गरज ते मी तळून घेते. काजू गरी बाहेर काढून घेऊया परातीमध्ये. आता आपण 1 वाटी सुकं खोबऱ्याचे काप करून घेतले, ते सुद्धा या तेलामध्ये तळून घेऊया. आता ह्याच तेलामध्ये आपण मनुका सुद्धा तळून घेऊया. आता आपण याच तेलामध्ये 2 चमचे राई, बडीशेप, धने, लसूण, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता हे चांगलं परतून घेऊया. गॅस जरा मंद ठेवायचा आहे. आता आपली फोडणी जळू शकते. याच्यामध्येच हळद टाकूया. हे चांगली फोडणी परतून घेऊया. आता आपण जे पोहे भाजून घेतलेत ते थोडे थोडे करून यामध्ये मिक्स करणार आहोत. त्या अगोदर आपण हे शेंगदाणे, चणा डाळ जे तळून घेतलेले सामान आहे ते सर्व पहिलं या फोडणीमध्ये मिक्स करून घेऊया. आता पोहे टाकूया भाजलेले. थोडे थोडे मिक्स करायचे. गॅस बारीकच ठेवा. दोन ते 3 मिनटे हे पोहे आपण गॅसवर भाजून घ्यायचे. आता हा सगळा चिवडा मिक्स करून घेऊया व्यवस्थित. यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. साखर,
1 ते 2 चमचे साखर पुरेशी आहे. आता मी हा टोप चांगला हातात घेऊन मिक्स करते. आपला चिवडा थंड करण्यासाठी आपण परत काढून घेऊ. आपला चिवडा तयार आहे. माझी रेसिपी कशी वाटली लाईक करा.